नमस्कार मित्रांनो, मी आकाशबेद्रे आपलं यूट्यूब चॅनल आकाशबेद्रे क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सिनेमॅटिक बर्थडे बॅनर कसं तयार करायचं त्याबद्दलची माहिती देणार आहे. आणि मित्रांनो, सोबतच या ठिकाणी तुम्ही मॉडेलचा चेहरा वगैरे पाहू शकता. तर कशा पद्धतीने एकदम स्मूथ केलेला आहे आणि जी डिझाईन आहे ती पूर्णपणे HD झालेली आहे. तर ही कशी करायची त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप नाही करायचा आहे आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि मित्रांनो, ह्यामध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेलं आहे त्या सर्व मटेरियलचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता आणि यूज करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल डाउनलोड करते वेळेस काही अडचणी येत असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर सोबतच मित्रांनो, तुम्हाला जर माझ्याशी पर्सनली काही बोलायचं असेल किंवा तुमचे काही एरर्स असतील ते सांगायचे असतील, तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता आणि त्या ठिकाणी तुमचे जे काही एरर्स वगैरे असतील ते तुम्ही मला सांगू शकता. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला पिक्सआर्ट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर त्या प्लसच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मी एक तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेला आहे. तर हे बॅकग्राऊंड तुम्हाला त्या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर आपलं बॅकग्राऊंड आता या ठिकाणी आलेलं आहे मित्रांनो. तर ह्या बॅकग्राऊंड आल्याच्या नंतर थोडंसं साईडला स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी एक ॲड फोटोज नावाचा ऑप्शन असेल, तर ह्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणून आपले जे काही मॉडेल असतील त्या मॉडेलच्या तुम्हाला PNG त्या ठिकाणी ॲड करायच्यात. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही बॅकग्राऊंड असेल ते बॅकग्राऊंड मी इरेज केलेलं आहे. जर तुम्हाला माहिती नसेल परफेक्टली कसं इरेज करायचं तर त्यावर आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्यानुसार तुमचं बॅकग्राऊंडसुद्धा इरेज करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी जी आपली इमेज आहे त्या इमेजवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इफेक्ट्समध्ये यायचं आहे आणि जी पहिली इमेज आहे तिला आपल्याला ब्लॅक अँड व्हाईट HDR इफेक्ट या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. तर इफेक्ट्समध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हे ऑप्शन या ठिकाणी मिळून जाईल. तर पहिलं वालं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचं आहे आणि त्यानंतर हे जे काही ब्लरची सेटिंग असेल ती तुम्हाला 41 पर्यंत वाढवायची आहे. त्यानंतर या पद्धतीची ठेवल्याच्या नंतर इरेजरची जी सेटिंग आहे तर ती या पद्धतीनं तुम्हाला सेट करून घ्यायची आहे आणि या पद्धतीनं खालचा जो काही पार्ट असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी इरेज करायचा आहे. तर मी जसं केलं याच पद्धतीनं करू शकता आणि तुम्हाला जर वाटत असेल जास्त झालं असेल तर तुम्ही परत पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून या ठिकाणाहून तो पार्ट डबल रिन्यू करू शकता. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण सेकंड जी पेंज होती ती पेंज आता या ठिकाणी ॲड करणार आहोत. त्यासाठी आपल्याला परत या ठिकाणी HDRच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणाहून जी काही सेटिंग असेल ती सेटिंग तुम्हाला या पद्धतीने चेंज करायची आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेसला तुम्ही HDR इफेक्ट यूज करता त्यावेळेसला तुमच्या मॉडेलचा चेहरा लाल होऊ नाही द्यायचा आहे तुम्हाला. तर त्याची काळजी घेऊन तुम्ही या पद्धतीनं तुमची डिझाईन या ठिकाणी सेट करू शकता. तर मॉडेलची पेंज या ठिकाणी सेट झालेली आहे. त्यानंतर इरेजरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खालचा जो पार्ट असेल तो आपल्याला थोडा थोडा या ठिकाणी इरेज करायचा आहे. तर या पद्धतीनं तुम्ही इरेज करू शकता, मी जसं करतो आहे त्या पद्धतीनं. तर एकदम हलक्या हलक्या हाताने तुम्हाला खालचा पार्ट तेवढा इरेज करून घ्यायचा आहे सिम्पलमध्ये आणि त्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला डन करायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल एक्स्ट्रा पार्ट झाला असेल तर तुम्ही परत पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून तो पार्ट रिन्यू करून घेऊ शकता. तो पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड राहील कसं करायचं काय नाही ते. आणि त्यानंतर मी जसं स्ट्रक्चर सेट केलेलं आहे तर याच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा तुमचं स्ट्रक्चर या ठिकाणी सेट करायचं आहे आणि डन करायचं आहे. त्यानंतर परत आता ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी एक जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे तुम्हाला तर हे बॅकग्राऊंडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्रॉपच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जो 3:4 जो रेशो दिसतो ना या रेशोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि एका साईडचा कोणता एक तर लेफ्ट साईडचा घ्या किंवा राईट साईडचा घ्या, एक पार्ट तुम्हाला या ठिकाणी क्रॉप करायचा आहे आणि यूज करायचा आहे. तर त्या ठिकाणी आल्याच्यानंतर पूर्णपणे फिट टू स्क्रीन करून घ्यायचं आहे आपल्याला आपलं जे काही हे असेल ते बॅकग्राऊंड तुम्हाला. आणि त्यानंतर या ठिकाणी जे ओव्हरलेचं ऑप्शन दिसतंय हे ओव्हरलेचं ऑप्शन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर ओपेसिटी आपण आधीच कमी केलेली होती. त्यानंतर इरेजरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जो काही मॉडेलच्या चेहऱ्यावर वगैरे कलर आला असेल तो पार्ट तेवढा आपल्याला इरेज करून घ्यायचा आहे. ते एकदम हलक्या हाताने करून घ्या, बाकी कुठलाही पार्ट इरेज होणार नाही याची काळजी घ्या तुम्ही आणि छान पद्धतीनं पार्ट तुम्ही इरेज करून घेऊ शकता. ते इरेजरची सेटिंग तुम्हाला दाखवतो आहे तर या पद्धतीची तुम्हाला इरेजरची सेटिंगसुद्धा ठेवून ठेवायची आहे. आणि त्यानंतर आता या ठिकाणी पार्ट झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला डन करायचं आहे. तर या ठिकाणी सिम्पलीमध्ये तुम्ही डन करू शकता आणि त्यानंतर हे पहा कसं दिसतंय ते स्ट्रक्चर आपलं. त्यानंतर परत आता ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपण जे टेक्स्ट पेंज वगैरे तयार केले आहेत ते हे पेंज आता आपल्याला या ठिकाणी ॲड करायचे आहेत. तर मी एक साथ 2 पेंज घेतलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीचा यूज करू शकता. तर मित्रांनो, हा जो फॉन्ट आपण यूज केलेला आहे हा फॉन्ट आपण तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे आणि जर तुम्हाला स्ट्रक्चर कसं तयार करायचं माहिती नसेल नावाचं तर त्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ टाकला होता. तर तुम्ही तो अजून पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्यामध्ये जे काही फॉन्ट वगैरे दिलेले आहेत किंवा टेक्स्चर वगैरे दिलेलं आहे ते तुम्ही यूज करू शकता आणि तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीचं नाव तयार करू शकता.
तर आता आपण नाव या ठिकाणी पूर्णपणे सेट केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला डन करायचं आहे. त्यानंतर परत आता ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपण एक जी PNG नावाच्या खाली यूज करतो तर ती PNG आता आपल्याला या ठिकाणी ॲड करायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपला ग्रामपंचायत निवडणुकीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्यामध्ये मी जे काही मटेरियल वगैरे दिलेलं आहे ते यूज करून तुम्ही सुद्धा त्या पद्धतीचा व्हिडिओ तयार करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, तुम्हाला जर काही डेली मटेरियल वगैरे लागत असेल आणि तुमच्याकडे ते अवेलेबल होत नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता. त्या ठिकाणी मी डेली काही ना काही PNG टाकत असतो जे की तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही अजून जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, या ठिकाणी आता नाव वगैरे आपलं पूर्णपणे छान पद्धतीत सेट झालेलं आहे. त्यानंतर परत आता आपल्याला ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणाहून आपण अजून एक बॅकग्राऊंड आहे आपल्याकडं तर ते बॅकग्राऊंड आपण आता या ठिकाणी ॲड करणार आहोत. तर त्यासाठी सिम्पली आपल्याला त्या बॅकग्राऊंडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी ॲड करायचं आहे. तर ह्याचासुद्धा सेम पद्धतीनं क्रॉपच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि 3:4चा जो रेशो आहे ना तो रेशो आता तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तर हा पार्ट कुठून केवढा कापायचा तो पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड राहील. तर तुम्ही जर माझ्यासारखं सेम डिझाईन तयार करत असाल तर मी जसं सांगतोय तसं हा जो तुम्हाला खांबा दिसतो ना लाईटचा तर हा मधोमध आला पाहिजे तुमच्या डिझाईनला. या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी क्रॉप करू शकता. तर मी या पद्धतीनंच क्रॉप केलेले या ठिकाणी. तर या ठिकाणी पूर्णपणे फिट करायचं आहे. त्यानंतर ब्लेंडच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि थोडंसं साईडला स्क्रोल केल्याच्या नंतर ओव्हरलेचं जो ऑप्शन दिसतंय तर हे ओव्हरलेचं ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर या पद्धतीनं पूर्णपणे स्क्रीनला फिट केलेला आहे. त्यानंतर इरेझरच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि जो काही पार्ट तुमच्या मॉडेलच्या चेहऱ्यावर वगैरे येत असेल किंवा शर्टवर वगैरे जो आलेला आहे ना तो पार्ट तेवढा आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. तर एक वेळेस जी इरेझरची सेटिंग सांगितलेली आहे त्याच पद्धतीची सेटिंग तुम्ही सुद्धा ठेवू शकता. जर तुम्हाला माहिती होत नसेल कशी असते सेटिंग तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीन कॅप्चर करू शकता किंवा स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा ठेवू शकता तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. तर आता या पद्धतीनं तुम्हाला हलका हलका पार्ट फक्त मॉडेलच्या चेहऱ्याहून आणि जो काही शर्टचा पार्ट असेल त्या ठिकाणाहून तुम्हाला रिमूव्ह करायचं आहे. तर या पद्धतीनं आणि त्यानंतर आता डन करायचं आपल्याला. तर मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बाजूला दिलेली जी बेल आयकॉन आहे तीसुद्धा प्रेस करा. त्यामुळे जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ टाकेल त्यासला तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस नाही करणार. हे पहा मित्रांनो, मी आता या ठिकाणी तुम्हाला दाखवतो आहे आपली आधी डिझाईन कशी होती आणि आता डिझाईन कशी दिसते ते. तर एकदम कडकवाला लुक आपल्या डिझाईनमध्ये आलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता ह्याचीच थोडंसं जे काही चेंज असेल ते आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. त्यासाठी आपल्याला परत ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणावर जे शायरीचे PNG आहे तर ही शायरीचे PNG आता आपल्याला या ठिकाणी ॲड करायचे आहे. तर या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. तर जो काही लेफ्ट साईडचा पार्ट असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही या पद्धतीने ॲड करायचं आहे. तर ह्याची साईज किती ठेवायची काय नाही ते पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड राहील. तुम्हाला जर चांगली मोठी वाटत असेल तर तुम्ही छान पद्धतीने या ठिकाणी सेट करू शकता. त्यानंतर परत आता तुम्हाला ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमचं नाव टाकायचं आहे तर ते नाव आता आपल्याला या ठिकाणी ॲड करायचं आहे. त्यासाठी सिम्पली तुम्हाला ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणून एक आपल्याला जो ब्लॅक पार्ट आहे तो पार्ट आता या ठिकाणी आपल्याला ॲड करायचा आहे. तर त्याचाच आपण आता नेम प्लेट या ठिकाणी तयार करणार आहोत. तर सिम्पल म्हणजे तुम्ही बघून घ्या नेम प्लेट कशी तयार करतात. तुम्हाला माहिती नसेल तर एक कलर घ्यायचा आहे कोणताही. त्याच्यानंतर या पद्धतीनं तुम्हाला तुमची जी काही इमेज असेल ती क्रॉप करायची आहे आणि यासाठी साईज सेट करून तुम्हाला बॉटम साईडला अप्लाय करायचं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही सेट करू शकता. आता तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे असेल त्या कलरची तुम्ही या ठिकाणी करू शकता. जसं की व्हाईट कलर असेल किंवा पिवळा कलर असेल किंवा गोल्डन कलर तुम्हाला जो आवडत असेल त्या पद्धतीचं तुम्ही या ठिकाणी सेट करू शकता. त्यानंतर आता जे काही नाव असेल आपलं तर ते नाव पण आता या ठिकाणी ॲड करणार आहोत. तर या पद्धतीनं तुम्हाला नावसुद्धा तुमचं खालच्या साईडला ॲड करून घ्यायचं आहे. तर सिम्पलमध्ये तर तुम्ही एक वेळेस नाव तयार केलेलं असेल तर तुम्ही वारंवार तेच यूज करू शकता. नवीन वेळेस तयार करायची आवश्यकता नाही आहे तुम्हाला. तर त्या ठिकाणी नाव वगैरे तयार झालेला आहे. आता जो वरच्या साईडचा कॉर्नर आहे राईट साईडचा तर त्या ठिकाणी आपण आपला लोगो या ठिकाणी प्लेस करणार आहोत. त्यासाठी जर तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो तुम्हाला त्या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लेंडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि स्क्रीनच्या ऑप्शनवर क्लिक करून या पद्धतीनं तुम्ही तुमचा लोगो या ठिकाणी ॲड करू शकता. तर ह्याचीसुद्धा जी काही साईज ठेवायची असेल ती तुम्ही तुमच्या मनावर अप्लाय करू शकता. छोटी मोठी तुम्हाला जशी आवडत असेल त्या पद्धतीनं. तर परत आपल्याला ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणून आपल्याला जे काही कलर चेंज असतील तर त्यासाठी थोडंसं जे काही आपल्याकडं लाईट पिंज आहे ते लाईट पिंज आपण आता या ठिकाणी ॲड करणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी 2 लाईट पिंज घेतलेल्या आहेत. त्यानंतर पहिली जी आहे तो जो घराचा पार्ट दिसतोय किंवा थोडीशी लाईट होती त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी ती प्लेस करायची आहे तुम्हाला.
आणि त्यानंतर ह्याची जी काही ओपॅसिटी असेल ती कमी करून ठेवलेली आहे. आणि जी सेकंडवाली आहे ती जे हेमंत दादा नाव आहे त्या ठिकाणी आपल्याला ही प्लेस करायची आहे. तर तो जो वरचा डॉट आहे तर त्या वरच्या डॉटवर आपल्याला ती इमेज या ठिकाणी प्लेस करायचं आहे. तर या पद्धतीनं थोडंसं अट्रॅक्टिव्ह लुक आपल्या ह्याच्यामध्ये येणार आहे. तर लाईटनिंग म्हणलं तरी चालेल, काय हरकत नाही. तर या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी सेट करू शकता. तर त्या ठिकाणी आपली डिझाईन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ड्रॉ टूल्सवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर 3 डॉटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणावर सेव्ह इमेज करून आपल्याला आपली इमेज सेव्ह करायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात अशाच एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.